अट्रॅक्शन म्हणजे हे असणार आहे. रागच आला मला, पण म्हटलं 1-2 रील बनवूनच टाकू. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आज आहे नवरात्राची 7वी माळ आणि आजचा रंग आहे केशरी. आजच्या दिवशी आणखी एक विशेष गोष्ट ही अशी की ती म्हणजे महात्मा गांधी जे आहेत त्यांची आज जयंती. त्याचसोबत जय जवान जय किसान नारा देणारे आपले लाल बहादूर शास्त्री त्यांची सुद्धा आज जयंती आहे. आणि दोन्हीही महान व्यक्ती होऊन गेले. एकाने सत्य अहिंसा परमोधर्म शिकवलेला, तर दुसरे जे आहेत ते जवान आणि किसानांना सन्मान मिळवून देणारे असे दोन्ही महात्मे आजच्या दिवशी. त्या दोघांची जयंती आहे, तर त्यांना स्मरून आपण आजच्या ब्लॉगची सुरुवात करू. येस, तर श्रीकडे ट्रॅडिशनल नव्हतं पण टी शर्ट केशरी रंगाचा आहे. येस, आणि हा माझा साडीचा ड्रेस आहे. याचे डिटेल्स मी तुम्हाला लवकरच देईन, एक सेपरेट व्हिडिओज घेऊन येणार आहे. परंतु आज केशरी रंग होता म्हणून म्हटलं चला आपण पण थोडंसं ट्रॅडिशनल लुक घेऊ. आणि सगळ्यात आजचं मेन अट्रॅक्शन म्हणजे हे असणार आहे की मी 2 वेण्या घातल्यात. अगदी मला लहानपणीची आठवण आली, जेव्हा मी शाळेमध्ये जायचे तर ते रिबन हे करून अशा त्या वेण्या असायच्या, इथं फुलं बांधून, रिबनचे फुलं बांधून, तर ते आठवलं. आणि म्हटलं चला ड्रेस पाहिला की माझ्या क्लिक झालं की आपण वेण्या का नको घालायला, कारण कधीतरी लहानपणासारखं पण जगलं पाहिजे, हे की नाही. आणि का नको, आणखी तर आपलं तेवढं म्हणजे हे पण नाहीये. मी तर म्हणते कुठल्याही एज मध्ये आपल्याला वाटतंय त्या पद्धतीनं कुणाच्याही भावना न दुखावता जगता यायला हवं. सो चला. आता तर तुला वाटतच नाही हा मुलगा असेल तुझा म्हणून. अरे काय वाटायलंय बरं, मी कशी वाटायला लागली मम्मी मुलगी असल्यासारखं बघ. तर बघा श्रीला तर मी मुलगी असल्यासारखे वाटायला. आता बघू बाहेर कुणाकुणाच्या काय काय रिएक्शन्स असणार आहेत. आजचा व्लॉग पूर्ण पहा, कारण की खूप प्रचंड असा इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे. आज आपण जातोय आमच्या या कॉलनीसाठी, महिलांच्या काही स्पर्धा ऑर्गनाईज केलेल्या आहेत नवरात्रासाठी, तर तिकडे. तर चला तर सेम टू सेम मॅचिंग टी शर्ट वाले आहेत तुम्ही, आम्ही ट्रॅडिशनल मध्ये आहोत, तुम्ही वेस्टर्न लुक मध्ये निघालाय. एन्जॉय संगीत खुर्ची. तर बघा ऑरेंज ऑरेंज ऑरेंज, आजचा रंग केशरी आणि जवळपास पहिला केशरी रंगात तुम्हाला दिसतोय. तर आता कार्यक्रम सुरू होत आहेत, बघूया काय काय असणार आहेत इव्हेंट ते. स्टेट येऊन, कारण खूप मजेशीर असे प्रोग्राम्स असणार आहेत. कारण आज 4-5 इव्हेंट एकत्र केलेले आहेत, तर काय आहे हे मलाही माहिती नाही आहे. सो पुढे कंटिन्यू करा. आणि तर आता संगीत खुर्चीचा इव्हेंट आहे आणि थोडंसं इन्व्हॉल्व होतीये मी, पण माझा ड्रेस ॲक्च्युली खूप घेरचा आहे, त्यामुळे मला पळता येते की नाही माहिती नाही. बघू, ट्राय करते आणि बघू आता कसं काय.
टॉप थर्ड पर्यंत केलं, पण त्यानंतर खूप आग होती पायामध्ये आणि ऑब्विसली स्पर्धा आहे त्यामुळे या गोष्टी असणारच. तर इथं पाहू शकतो काय झाले बाळा? पडलाय श्री, त्याच्यामुळे मग आता मला वाटत नाही मला पार्टिसिपेट करता येईल, कारण त्याची हेल्थ पण महत्वाची. ते तिकडच्या बाजूला थांबले होते, मी इथं थांबलेली आणि तो खेळत होता मुलांसोबत. अचानक पडला, त्याला पाय थोडंसं जास्तच दुखतोय, त्यामुळे मग म्हटलं की बघूया थोडं आणखी वाट बघतो. तो छान रिकवर झाला तर मी इन्व्हॉल्व होते, अदरवाईज तुम्ही थोडंसं पहा, वर दाखवते, जास्त वेळ मला वाटत नाही थांबता येईल. तर श्री पडलाय त्यामुळे आता निघतोय आम्ही घरी, कारण तो काही गप्प बसे ना आणि मी इन्व्हॉल्व झाल्यानंतर त्याचा गोंधळ सुरूच आहे, त्यामुळे म्हटलं आता जाऊया आपण, कारण काय तो बसायला तयार होईल. चलो अभी चलते घर. आलोय आम्ही घरी आणि इथे तुम्हाला दिसत असेल बघा, इथं पण एक छोटासा दांडियाचा प्रोग्राम चालू आहे. सगळीकडेच ऑलमोस्ट जल्लोष असतोच नवरात्रामध्ये, पण थोडंसं श्रीला लागले त्यामुळे आलोय आम्ही आता घरी. चला मग आता किती वाजले तो तरी पण 11 वाजलेत ना? 11 वाजले. तर आता चला. होय श्री, आम्ही जातोय बघ आईस्क्रीम खायला रंकाळ्यावर. सोडून जावं, आता ते टोळी फिरायला लागली आहे, लहान मुलांना पकडून नेणारी. सगळे सांगायला लागलेत आपल्या आपल्या मुलाची काळजी घ्या, तुला सोडून गेल्यास तुला कोण नेल्यास पकडून? मग पण तशा गोंधळामध्येच उचलतात ना एखादं बाळ, म्हणजे आई वगैरे बिझी आहे, तिचे बाबा बिझी आहेत खेळण्यामध्ये, तोपर्यंत उचलतात आणि घेऊन जातात. जाऊ दे काय मग तुला, म्हणून आलोय आपण घरी. आता नको जायला. तुला तुझ्या पायाला लागलंय की नाही? किती लागलंय सांग बरं. कसा पडला होतास तू? मग उचलू, आता दुखणं पप्पांनी तो उचलून आणलंय तुला आणि पाय तू हलवत होतास का? लागले की नाही? खूप लागले खूप. तर हे मला म्हणत होते पार्टिसिपेटच करू नको, कारण तू ते घेरचा ड्रेसात पडशील, कारण ह्यांच्या पायाची सेम इंजुरी झाली होती. ऑफिसला होते हे काही स्टाफला काही दिवस, म्हणजे मला कुठलीही प्रॅक्टिस सराव काही नसताना आहे ना, माझ्या ऑफिसला असल्यामुळे कसं चेअरवर बसून आणि डेली एक्सरसाइज वगैरे तेवढं होत नाही, आणि कसलाही सराव नसताना आमच्या गेम होत्या पोलीस डिपार्टमेंटच्या वार्षिक दिनानिमित्त स्पर्धा होत्या आयोजित केलेल्या, आणि त्याच्यामध्ये मी खेळायला गेलो अचानक आणि माझं लिगामेंट तुटलेलं आहे, अक्षरशः लिगामेंट टियर झालेलं आहे. त्याच्या वेदना काय आहे ते मलाच माहिती. चालता येत नाही तितकं क्लिअर आणि चालता येत नाही. ते म्हणतात एक वेळ हाड तुटलं असतं तरी चाललं असतं, पण लिगामेंट कम्प्लीट आज 7 महिने झाले तरी मला त्याचा आणखी खूप खूप त्रास आहे. त्यामुळे मुलीला आवर्जून सांगितलं, म्हणलं पार्टिसिपेटच करू नको ते संगीत, कारण त्यांचं म्हणणं की तू घरात बैठी कामं किंवा घरात जरी एक्सरसाइज करशील, योगासनं करत असेल तरी आपलं शरीर बसलेल्या वेळी कसं थंड असतं, आणि अचानक तुम्ही जेव्हा रनिंग करायला लागता म्हणजे विदाऊट वॉर्मअप की स्पोर्ट, आता हे जे खेळ आहेत हे कसं कुठलंही वॉर्मअप वगैरे काही नसतं, डिरेक्टली तुम्हाला माणूस काय करते जिंकायचं म्हणून तेच पळायला वगैरे लागशील आणि माझ्यासारखं करून बसशील, नकोच पार्टिसिपेट करू. पण खूप चांगला अनुभव आहे. पण माझी इच्छा होती की बघूया कुठपर्यंत टिकतो, आणि शेवटी स्पर्धा म्हटल्यानंतर हार आणि जीत दोन्ही पचवायला यायला पाहिजे. कसं असतं बघा, हार आली तर निराश व्हायला नको आणि यश आलं तर ते हवेत जायला नको, असं असायला हवं. काय म्हणताय? खेळ गेम वगैरे नाही, आपल्यामध्ये सांघिक भावना वगैरे निर्माण करण्यासाठी येतं, याच्यात दुसरा हार जीत वगैरे काय प्रकार नसतो याच्यामध्ये खऱ्या अर्थाने. तेच की. तर थोडक्यात तिनं त्या सांगितल्याप्रमाणे याच्या पद्धतीने प्रयत्न केला, थोडस एन्जॉय केला. एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे खेळ वगैरे जे काही आहे ना, तर कसं महिलांना बघा दररोजचं धकाधकीच्या जीवनातनं स्वतःसाठी कुठे उसंत मिळते, घरातलं आवरायचं, मुलांचं पाहायचं, नवऱ्याचा डब्बा द्यायचा, घर स्वच्छ ठेवायचं, त्याशिवाय आपलं करिअर मध्ये आपण काहीतरी बेस्ट करायचं. सपोज तुम्ही वर्किंग आहात तर ऑफिसमध्ये बेस्ट परफॉर्म करायचं असतं आपल्याला, सगळ्यात बेस्ट एम्प्लॉई ऑफ द इयर असं काहीतरी हवं असतं, घरात बेस्ट मदर हवं असतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला काहीतरी चांगलं प्रूव्ह करायचं असतं, आणि त्या सगळ्या याच्यात स्वतःसाठी आपण वेळ काढतच नाही. तर हे जे नवरात्रातले 9 दिवस असतात त्यात थोडा वेळ दांडियामध्ये, गरबामध्ये किंवा थोडासा वेळ स्वतःसाठी, थोडं एन्जॉय, मनोरंजन, आणि पुन्हा एक चिल आउट घेऊन पुन्हा
बॅक टू वर्क आपलं सुरू होतं. आणि त्यामुळे मला वाटतं हे जे काही शहरामध्ये काही चांगल्या गोष्टी आलेल्या आहेत त्या ग्रामीण भागात पण याव्यात, तिथल्या महिलांनी पण पार्टिसिपेट व्हावं, आहे की नाही? हो, आता अवेअरनेस ग्रामीण भागात सुद्धा वाढतोय आणि आपण आपल्या गावाकडे गेल्यानंतर काहीतरी वेगळं करण्याचा नक्कीच प्रयत्न करू त्या अनुषंगानं. पण ऍक्सेप्टन्स गावाकडे थोडा कमी असतो आणि बिईंग सुनबाई म्हटलं ना, ओव्हर आपण नसायला हवं असं एक असतं की बाबा आपल्या सासू सासऱ्यांना अपमानित व्हायची वेळ येऊ नये. सपोज आपण पुढे होऊन काय करायला गेलो आणि ते कुठेतरी काही बायकांना नाही आवडलं तर त्यामध्ये तुमची सून असं ते होऊ नये एवढी इच्छा असते. मनात खूप काही करायचं आहे, बघू ते स्टेज येईल तेव्हा नक्कीच करू. तर आता तुर्तास खूप बोलते मी हे म्हणतात मला अगोदरच. तर चला आता जवळपास 11:15 झालेत. श्री पण थोडस झाला रिलॅक्स. तर आता उद्या त्याला सकाळी आणखी स्कूलला जायचं. तर या नोटवरच आम्ही आजचा हा व्लॉग इथेच थांबवतो. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत बरं का. आणि हा कॉस्ट्युम वगैरे म्हणजे आहे व्यवस्थित आउटफिट म्हणून म्हटलं 1-2 रील बनवाव्या. तसं इन्स्टा आयडी माझा जरा असं तसंच आहे, म्हणजे तितकं जास्त काय ऍक्टिव्ह नाहीये मी. मला हे ओरडले की इन्स्टावरती काहीच टाकत नाहीस, काहीच नाही. म्हणून म्हटलं चला रागच आला मला, पण म्हटलं 1-2 रील बनवूनच आणि मी म्हणतोय आयुष्यात मी एवढं कधी हसलो नाही. आणि तुम्हाला जर बघायला मिळाली ना अशी रील शूट केलेली आहे ना, शेवट म्हणजे शेवट चाट पडणार आहेत सगळे हसून ती मला माझ्यातला कलाकार बाहेर हे माझं क्षेत्र नाही, परंतु मला इमोशनल ब्लॅकमेल केले भरपूर. काय करत नाही, जमत नाही तुम्हाला. झालं तर शेवट तर का नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल ही रील्स जबरदस्त. आणि माझी इन्स्टा आयडी आहे वर्षा चौधरी ऑफिशियल. तिकडे जाऊन प्लीज फॉलो करा आणि ती रील आवर्जून पहा. माझं काळीज तू माझी हरणी असं ते गाणं आहे, त्यावर त्यांचे एक्सप्रेशन लास्टच्या बीट मध्ये शेवटचं जे आहे ना कडवं आता सांगितलंय आम्ही तुम्हाला, पण प्रचंड हसण्याजोगे येते. त्यामुळे तुम्ही इमोशनल गाण्याला त्यांनी सगळं वाटलं. खरंच मला कल्पना ही म्हणजे आता हिने मला खरंच म्हणजे प्रेशर टाकलं भरपूर की बाबा काहीतरी जीव होता त्यात वतलं तर आतीत झाला तेव्हा फार. चला हे एक्स्ट्रा शॉर्ट मध्ये घेतो कारण वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. डोळ्यातून पाणी येईपर्यंत आम्ही हसलो, त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. त्यासाठी परत हा एक्स्ट्रा शॉट घेतला. म्हणजे ब्लॉग मध्ये दाखवायचा प्रयत्न करू. आणि प्लस वर्षा चौधरी ऑफिशियल इन्स्टा आयडी वरती जाऊन जरूर बघा नक्की. तिकडे चेक करा, तिकडे दिसेल तुम्हाला. चला ओके बाय. आज कसं एकदा करा. नाही तिकडे इन्स्टा रील्स बघू दे. बाय बाय.